नमस्कार. सर्दीसाठी टेस्टी नारळाचं दूध बनवलंय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं, ही गूळ आहे बारीक चिरून घेतलाय, आलं आहे बारीक चिरून घेतलेला आहे, हे खडा मसाला आहे, हा वेलदोडं, लवंग, मिरं, दालचिनी, ही सुंठ पावडर आहे बारीक करून घेतलेली आहे, चाळून घेतलेली आहे. ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे खोबऱ्याचं दूध बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खिसलेलं खोबरं घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात पाणी वतायचं आहे आणि त्याचं दूध बनवून घ्यायचं आहे. हे पूर्ण बारीक करायचं आहे. आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात थोडंच प्रमाण पाण्याचं वापरायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही. आपल्याला पातळ दूध नाही करायचं. हे बघा, आपण दूध करून घेतलं. आता हे चाळून घ्यायचं आहे. स्वच्छ पांढरा कपडा घ्यायचा, बनेलाचा वगैरे, किंवा रुमाल घ्यायचा. त्याच्यामध्ये पातेल्यावर ठेवून मी ही पाणी पूर्ण पिळून काढलंय त्याच्यामधून. ही बघा, हे दूध आहे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हा खिस आहे अजून एकदा मिक्सरला बारीक करून दूध काढू शकतो याचं. ही खडा मसाला घेतलाय मी, पूर्ण बारीक चेचलाय, आणि आलं बी साईडला चेचलंय. आता त्याच्यात टाकलंय आणि ते दूध निघालंय. ते आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून परत जरा फिरवून घ्यायचंय. कशाबाई तर याचा अंश त्याच्यामध्ये उतरावा म्हणून मी मिक्सरला ते सगळं फिरवून घेणार आहे. हे पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी वापरायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून आपण तो गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. ते आपल्याला आता दूध बनवायचं आहे ना, मग त्याच्यासाठी आपण हे मेल्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं ते बारीक करून घेतलंय सगळा खडा मसाला, आलं ते. आता आपण हे चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये थोडं बारीक बारीक असणार आहे म्हणून मी चाळून परत घेतलंय या चाळणीनं. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवायचं. या पातेल्यातलं दूध आता, आणि त्याला थोडा कड येऊन द्यायचा आहे. आणि ही एक गुळाचं पाणी आहे ते आपण त्याच्यात वतून घ्यायचं आहे. ते बी चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये तळाला थोडं गुळाचं खड असतेली म्हणून. ही बघा, आपलं आता हे नारळाचं चांगलं दूध तयार झालेलं आहे. अतिशय टेस्टी, सर्दीसाठी उपयोगी, अतिशय इफेक्टिव्हली हे दूध आहे. सर्दी आणि खोकल्यासाठी अतिशय जालीम उपाय म्हणून हे दूध आहे. आपण साधं दूध पेलं तर साध्या दुधामध्ये कफ होणार. ही सुंठ पावडर परत वापरले बघा आपण. दूध थोडं आपलं नॉर्मलमध्ये गरम झालंय चांगल्यापैकी. आणि हे आपलं आता हे नारळाचं दूध तयार झालंय, ते आपण एका ग्लासमध्ये काढूया. तयार झालंय आपलं सर्दी आणि खोकल्यासाठी जालीम उपायचं दूध. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, आणि आपले अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. असं हे आपलं नारळाचं चांगलं टेस्टी दूध तयार झालेलं आहे. एकदा पेल्यानंतर जास्त पिऊ वाटतंय, तोंडासनं ग्लास काढूच वाटत नाही, असं हे आपलं दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे ग्लासमध्ये दूध काढलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडा मध टाकून घेतलाय. मध ही खोकल्याला चांगला आहे. दूध एन्जॉय करा. धन्यवाद.